नमस्कार. आज आम्ही करूया कॅबेजा वडे म्हणजेच कोबीचे वडे आपल्या कोकणी स्टाईलमध्ये. करायला पण खूप सोपे आहेत, घरच्या साहित्यात बनतात. आणि कधी कधी काय होतं, कोबी असा आहे ना की तो आपल्या फ्रीजमध्ये पडूनच असतो, त्याची काय भाजी होत नाही, काय होत नाही, आणि सगळ्या भाज्या संपल्यानंतर त्याचा टर्न येतो. मग अशा वेळेला छान खरपूस खुसखुशीत असे हे कोबीचे वडे खूप छान लागतात. कसे करायचे चला बघूया. इथे बघा, मी हा कोबी इतका बारीक चॉप करून घेतलाय. हा चॉपरमध्ये चॉप केलाय. ॲक्च्युअली आमच्याकडे जी पद्धत आहे त्याच्यामध्ये बारीक कोबी चिरून ते वाफवतात आणि मग त्याचं पाणी पिळून टाकतात आणि मग ते कोबीचे वडे करतात. पण ह्याच्यामध्ये काय होतं की त्याचं जे पौष्टिकता आहे ते पाण्यामध्ये वाहून जाते, मग त्या कोबी म्हणजे चोताच राहतो. म्हणून मी ही आयडिया केलेली आहे. आणि कोबी शिजायला वेळ नाही लागत, म्हणून आपण कच्चाच कोबी बारीक चिरून घ्यायचा आणि त्याच्यापासूनच हे बनवायचे वडे. हे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यावर आपल्याला घालायचं आहे अगदी थेंबर तेल. आणि हे गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत जवळपास एक अर्धा चमचे धणे, आणि ते छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, इथं छान खरपूस आपले धणे भाजले गेलेले आहेत. आणि आता आपण गॅस करूया बंद. तर ह्याच्यातच मी हे खोबरं, गॅस बंद आहे, अजिबात चालू भाजायचं नाही आपल्याला, फक्त धणे लवकर थंड व्हावेत आणि हे वाटायला छान जातं. म्हणून जवळपास एक अर्धा वाटी आपल्याला ओला नारळ घ्यायचा आहे. आणि ह्याच्यातच आपल्याला तिखट म्हणजे मिरची पावडर घालायची आहे, छान 1-2 चमचे. आणि हळद 1 पाव चमचा, चिंच. आणि आता हे आपण वाटण वाटायचं आहे. त्याच्या आधी तुम्हाला आणखीन एक सांगते की इथं बघा, मी एक मुष्ठभर किंवा 1-2 चमचे म्हणा तांदूळ भिजत ठेवलेत. ते तांदूळ भिजलेले आपण ह्या वाटणात घालायचे आहेत आणि मग वाटायचं आहे, म्हणजे आपलं वाटण जे आहे ते छान घट्ट असं आवळून येतं आणि मग ते वडे जे करतो ते क्रिस्पी होतात. आता हे जे मिश्रण आहे ते मी मिक्सरमध्ये काढून घेते. आता हे मिश्रण आपण वाटून घेऊया. एक लक्षात ठेवा, ह्याच्यात पाणी जास्त घालायचं नाहीये, हा कोरडा असा गोळा आपल्याला हवा आहे. आता इथं बघा, हे असं छान कोरडं झालेलं आहे. आता इथं आपण चवीपुरतं मीठ घालायचं, जेणेकरून वाटताना पाणी जास्त लागणार नाही. ह्याच्यामुळे आपलं वाटण जे आहे ते क्रश व्हायला मदत मिळते. आणि न पाणी घालताच आता आपण हे वाटून घेऊ पुन्हा. आता इथं बघा, असं छान कोरडं वाटण तयार झालेलं आहे आणि हे आपण काढून घेऊ. आता ह्यात आपण चिरलेला कोबी घालूया आणि जवळपास एक अर्धा वाटी, आणि बारीक चिरलेला कांदा, हा तुमच्या आवडीप्रमाणे. आणि आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. कोबी कांद्यामध्ये पाणी असतं, त्यामुळं ते पाणी मिक्स झालं की आपलं वाटण जे आहे ते आणि सैल होतं, म्हणून वाटताना पाणी घालायचं नाही. आता इथं मी तांदळाचा रवा करून घेतला आहे मिक्सरवरती. जर तुमच्याकडे हा अवेलेबल नसेल किंवा तुम्हाला करायचा नसेल तर नॉर्मल रवा जरी घेतला तरीही चालतो. हा असा रवा करून घ्यायचा. आता हे जे आपलं मिश्रण तयार आहे त्याच्यापासून आपल्याला असे वडे तयार करायचे आहेत, गोल गोल. पहिला हे वडे तयार करून घेऊया आणि मग हे कसे थापायचे ते दाखवते. आता हे असे जे वडे केलेत हे आपण ह्या रव्यामध्ये घोळवायचे व्यवस्थित. रवा सगळीकडे लागला पाहिजे. तवा तापत ठेवला आहे, त्याच्यावरती तेल घालते आणि हे जे तेल आहे हे आपण पसरून घेऊया, म्हणजे आपले वडे जे आहेत ते चिकटणार नाही. गॅस सिमवर ठेवा, आम्हाला प्रॅक्टिस आहे म्हणून. तुम्हाला जर नवीन नवीन करत असाल, प्रॅक्टिस नसेल तर अशा वेळेला भीती वाटते. आता हे असे वडे जे आहेत ते ह्याच्यावर आपण
हळूवारपणाने थापायचे. हे बघा, हे तेल जरा घेऊन इथं यायचं आणि थोडं स्पेस ठेवायचं दोघांमध्ये, नाहीतर पलटताना आपल्याला त्रास होतो. आणि मग हे वडे जे आहेत ते असे छान थापून घ्यायचे. ते आणि जरासे घट्ट झाले की मग आणि छान थापता येतात, कसं तेही दाखवते. याला काय करायचं, बाजूनी अगदी हलकेच तेल सोडायचे, म्हणजे ते वड्याच्या बरोबर खाली जाऊन बसते आणि वडा जो आहे तो आपला छान खरपूस होतो. सिमवरच ठेवा, कारण सिमवर छान एक साईडला खरपूस भाजल्यानंतर त्याला पलटी मारायची. आता हे जे वडे आहेत हे आपण व्हेजमध्ये बनवतोय. ह्याच्यामध्ये आपण शेवगा शेंगाची जी फुलं येतात ती फुलंसुद्धा बारीक चिरून कोबीच्या ऐवजी वापरू शकतो, किंवा भोपळ्याची फुलंसुद्धा बारीक चिरून घालू शकतो. समजा हेच वडे आपल्याला नॉनव्हेज पद्धतीनं करायचे असतील तर खुब्बे म्हणजे शिंपले मिळतात त्याच्यापासून, किंवा बारीक छोटे झिंगे प्रॉन्स मिळतात त्याच्यापासून सुद्धा हे वडे खूप छान लागतात. मी ती रेसिपीसुद्धा तुमच्याबरोबर लवकरच शेअर करेन. आता इथं बघा आपला वडा जो आहे तो छान असा क्रिस्पी भाजला गेलेला आहे. आता ह्याला आपण पलटी मारूया. हे बघा, वाव, असं मस्त क्रिस्पी व्हायला पाहिजे. आणि अगदी सिम गॅस किंवा अगदीच मीडियम गॅसवरती करायचं, म्हणजे सुंदर. आणि ह्याच्यात तांदूळ असल्यामुळं ते छान असं आवळून येतं व्यवस्थित. आता अगदी थोडंसं तेल ह्या साईडला पण